नमस्कार, मी लतिका नितेश जाधव, मुक्काम पोस्ट कणकवली या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण जे लागणारं वाटण आहे, आपण चिकनला वापरतो, उसळीला वापरतो, हे वाटण आपण आज करणार आहोत। हे वाटण 8 ते 10 दिवस टिकतं, तर त्यासाठी लागणारी टीप ही तुम्हाला मी नंतर सांगेन। आता आपण सुरुवात करूया साहित्य बघायला। आता आपण सुरुवात करूया साहित्य बघायला। आपण एक खोबरं घेतलंय 4 वाट्या। हे खोबऱ्याच्या 4 वाट्यात ह्या आपण 4 वाट्या किसून घेतलेल्या आहेत। हे 9 कांदे आहेत, मोठे 9 कांदे आपण हे चिरून घेतलेले आहेत उभे। त्यानंतर हे आलं आहे, तर आल्याचा आपण एवढा तुकडा आपण घेतलेला आहे, तर एवढा आपल्याला आलं घ्यायचं आहे वाटण्यासाठी। हे कोथिंबीरीच्या दांड्या आहेत, ह्या कोथिंबीरच्या दांड्या आपण अशा फेकून देतो, तर ते आपण व्यवस्थित म्हणजे कवळ्या दांड्या असतात जे लगेच तुटतात आपण निवडताना कोथिंबीर, त्या दांड्या आहेत ह्या, त्या ह्या आपण घेतलेल्या आहेत। लसूण घेतलेला आहे। लसूण आपण मोठे 2 जे लसणाचे हे गठ्ठे ते आपण 2 घेतलेले आहेत। आणि हे कढीपत्ता असंही तुम्हाला मागे सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, कढीपत्ता खूप उपयोगी आहे आणि खूप त्याचे गुणधर्म आहेत, तर आपण हा वाटणात टाकतोय, त्याच्यामुळे हा डायरेक्टली आपल्या वाटण थ्रू पोटात जाईल। तर आपण सुरुवात करूया आपल्या ह्या वाटणाला। आता आपण हा भिड्याचा तवा तापत ठेवला आहे। गॅसची आच आपल्याला मीडियम आचेवर ठेवायचा आहे गॅस। याच्यामध्ये आपण आलं टाकतोय पहिले, नंतर हे कढीपत्ता, हे लसूण आणि ह्या कोथिंबीरच्या देठ जे आपण घेतलेत त्या। आता हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे। ह्यात आपण तेल वगैरे काही सध्या तरी टाकलेलं नाही आहे। हा थोडासा आपल्याला हे सगळं भाजून झालेलं आहे आपलं, तर ह्यात आपल्याला तेल टाकायचं आहे। आता आपण हे काढून घेतोय। गॅस मंद आचेवर करायचा आहे। हे आपण काढून घेतलेलं आहे। आता आपण यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा। हा कांदा मी अर्धा करून भाजणार आहे। हे असंच ठेवायचं आहे, 3-4 मिनटं असंच ठेवायचं आहे। मंद आचेवर आपल्याला गॅसचं हे ठेवायचं आहे। याचं 5-7 मिनटं खालचा जो कांदा आहे तो नरम पडला की आपोआप ते फिरवायला पण आपल्याला बरं जमतं, नाहीतर म्हणजे सारखं खाली सांडत राहतं, त्याच्यामुळे 5 ते 7 मिनटं आपण थांबायचं। व्यवस्थित परतून घेतलेलं आहे आपण आता हे। त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं थोडं। आता आपल्याला कांदा पूर्ण गोल्डन कलर होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित शिजेल। कांदा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे, लालसर व्यवस्थित। आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत। खोबरं टाकताना गॅस बारीक करायचा आहे पूर्ण, नंतर खोबरं जळून जाईल आपलं सुकं। व्यवस्थित पटापट परतून घ्यायचं, आता खालीमध्ये जळलं जातं।
व्यवस्थित हलवत राहायचं ना, तर खोबरं खाली जळेल. आपण ओलं खोबरं पण घेतात. ओलं खोबरं घेतलं की त्या खोबऱ्याला पाणी सुटतं, म्हणून आपण घेतलं नाही. आणि तुम्ही जर ओलं खोबरं घेत असाल वाटणामध्ये, तर ओलं खोबरं व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे. एकदम तांबूस कलर करून ठेवायचं, म्हणजे वाटणाचं पाणी सुटणार नाही आणि ते लवकर खराब होणार नाही. व्यवस्थित आहे. तवा आपला तापेला होता, त्याच्यामुळे आपण आता गॅस बंद करतोय आणि असंच परतवून घेतो. पण थोडंसं तेल टाकतो. खोबरं वाटून झालेलं आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आता आपलं झालेलं आहे हे सगळं भाजून. आता आपण हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आपण थंड व्हायची वाट बघूया आणि मग मिक्सरमध्ये वाटून घेऊया. सगळं हे आपलं जे वाटप आहे, कांदा खोबरं आणि हे आलं लसूण, ते आपलं थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत. त्यासाठी मोठं भांडं घेतलं आहे मी मिक्सरचं. त्याच्यामध्ये आपण सर्वात आधी आपण हे खोबरं लावणार आहोत. हे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता हे जे आलं लसूण कोथिंबीर आणि कढीपत्ता जे आपण घेतलेलं आहे, ते आपण यात टाकायचं आहे. ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे जाडसर आपण वाटून घेतलेलं आहे सगळं मिश्रण जे, ते आता आपण काढून घेतो आहे एका ताटलीमध्ये. मी तुम्हाला सांगितलं तर सुरुवातीला एक टीप देणार आहे, ती म्हणजे आपण वाटणामध्ये हे पाणी टाकणार नाही आहे. आपल्याला पाणी टाकून वाटप हे वाटायचं नाही आहे. पाणी न टाकता आपल्याला जर वाटण बारीक होतं, हे जर अशा पद्धतीने केलं तर हे व्यवस्थित बारीक होतं, जाडसर राहत नाही. त्यामुळे वाटप खराब होत नाही लवकर. पाण्याचं प्रमाण असेल तर आपलं वाटप थोडंसं बुरशी पडते कधी कधी. जास्त दिवस राहिलं तर आपण ठेवून बघा. त्याच्यामुळे हे पाणी न टाकता केलेलं वाटप आहे. हे व्यवस्थित जाडसर झालेलं आहे. आता आपल्याला कांदा घ्यायचा आहे वाटायला. हा आपण कांदा घेतलेला आहे. हा कांदा आपण एक 2-3 मिनटं एकदा फिरवून घेऊया. आपण वाटण फिरवून घेतले 2-3 मिनटं. आता आपण ह्या कांद्यामध्ये जे आपण मगाशी वाटून घेतलं, खोबरं, आलं लसूण, कोथिंबीरचे देठं आणि कढीपत्ता, हे ह्यात टाकायचं आहे. आणि 3 वर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही आता बघू शकता व्यवस्थित बारीक वाटप झालेलं आहे. बघा, अजिबात जाडसर असं नाही आहे, बारीक झालं एकदम व्यवस्थित. पाण्याचा एकही थेंब ह्याच्यात नाही आहे. हे व्यवस्थित 8 ते 10 दिवस आरामशीर राहतं हे वाटप फ्रीजमध्ये. म्हणजे कधी घाई गडबडीत तुम्हाला जर पटकन वाटप करायचं तर हे बरं पडतं वाटप. बघा, व्यवस्थित बारीक वाटप झालेलं आहे. कधी अचानक पाहुणे जरी आले तरी आपण हे वाटप असल्यामुळे एकदम घाई गडबड न होता व्यवस्थित आपण जेवण करू शकतो. माझ्या आईची आई सांगायची की पूर्वी ना मिक्सर होते ना फ्रीज होता, तेव्हा पाट्यावरचं वाटून ठेवायला जे वाटण असायचं ते जे मातीचं भांडं असतं आपलं, त्यात ते ठेवायचे आणि त्याच्यावर थोडंसं मीठ पसरून ठेवायचे, म्हणजे ते खराब होऊ नये. म्हणजे जर कधी उद्या लवकर लागणार असेल वाटप तर तेव्हा आदल्या दिवशी ते करून ठेवायचे 1 दिवस अगोदर जर हवं असेल तर. आता आपण मिक्सर आहे, फ्रीज आहे, सगळं आहे, तरी आपण 8 दिवस हे व्यवस्थित ठेवू शकतो. 8 ते 10 दिवस आपण हे करून असं जर ह्या पद्धतीने जर वाटप केलं तर हे 8 ते 10 दिवस राहतं. तुम्ही नक्की करून पहा. हे वाटप आपलं तयार आहे. हे वाटप जेव्हा तुम्हाला लागणार आहे, वाटप आज आपल्याला वाटपाची गरज आहे, तर त्यावेळेला हे अर्धा तास आधी काढून ठेवायचं आहे फ्रीजमधून आणि हे व्यवस्थित बंद झाकणच्या डब्यात ठेवायचं आहे.
तर तुम्ही एवढी काळजी घ्या की बंद झाकण्याच्या डब्यात हे ठेवायचं तुम्हाला. आणि ही जर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुमच्या काही ह्या वाटपाबद्दल ज्या कमेंट्स असतील त्या प्लीज तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहा.